कणकवलीमध्ये आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल मंदिरात बाल शिवाजी इंग्लिश मीडियमच्या छोट्या वारकऱ्यांनी विठ्ठलाचे अभंग गायले। आषाढी एकादशी निमित्त सिंधुदुर्गातील सर्वच विठ्ठल मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत। त्यामध्ये अभंग, कीर्तन, भजन, हरिपाठ यांचं नियोजन करण्यात आलंय। सकाळपासून विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी रांग लागली आहे। कणकवलीत विठ्ठल मंदिरात यावेळी लहान मुलांनी पालखी आणून भजन कीर्तन केलं। यावेळी त्यांनी विठ्ठल रुक्मिणीचे वेशभूषा केली होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।